नमस्कार, नॉलेज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर माहिती दिली आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला जो सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल. ब्रह्मांडात अनेक प्रकारच्या आकाशगंगा असतात आणि त्या वेगवेगळ्या भागामध्ये फैलावलेल्या असतात. त्यापैकीच एक प्रकार म्हणजे स्पायरल गॅलेक्सी. या स्पर्लिलाकार आकाशगंगाचा आकार नेहमीच वैज्ञानिकांसमोर अनेक प्रश्न निर्माण करत असतो. आता अशा आकाशगंगेने निर्माण केलेली रंगीबेरंगी धाग्यांसारखी एक रचना दिसून आली आहे. नासाने म्हटलंय की स्ट्रॅटोस्फेरिक ऑब्झर्व्हेटरी फॉर इन्फ्रारेड ॲस्ट्रॉनॉमीच्या निरीक्षणातून असे दिसून आलंय की आपल्या मिल्की वे नावाच्या आकाशगंगेसारख्या सर्पिलाकार आकाशगंगेचा आकार मॅग्नेटिक फील्ड लाईनशी जोडलेला असतो. हबल स्पेस टेलिस्कोप, न्यूक्लिअर स्पेक्ट्रोस्कोपिक एरे आणि स्लोम डिजिटल स्काय सर्व्हरच्या सहाय्याने टिपलेल्या छायाचित्रांमधून त्यांचे अस्तित्व स्पष्टपणे दिसून येते. नासाने जे छायाचित्र शेअर केलं आहे त्यामध्ये M77 गॅलेक्सी आणि तिच्या स्पायरल आर्क्स म्हणजे सर्पिलाकार भुजावर चुंबकीय क्षेत्र दिसून येते. हे चुंबकीय क्षेत्र अशा महाविशाल भुजांमध्ये 24,000 प्रकाशवर्ष अंतरापर्यंत फैललेले आहेत. ज्या गुरुत्वाकर्षण शक्तीने आकाशगंगेला आकार मिळत असतो, ती चुंबकीय क्षेत्रावरही प्रभाव टाकते असे दिसून येत आहे. हे छायाचित्र इंस्टाग्रामवर शेअर झाल्यानंतर आतापर्यंत 13 लाखांपेक्षा अधिक लोकांनी त्याला लाईक केलंय. अशा चुंबकीय क्षेत्रामुळे पृथ्वीभोवती संरक्षण आवरण तयार होत असते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल.